FontFreedom हे सॉफ्टवेअर कसं वापरायचं हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया. ज्यांनी FontFreedomची आधीची व्हर्जन वापरलेली आहे त्यांच्या दृष्टीने तर हे अतिशय सोपं असेल, कारण त्यांनी यातल्या बऱ्याचशा फॅसिलिटीज वापरलेल्या आहेत. ज्या नवीन फॅसिलिटीज आहेत त्या त्यांना बघायच्या आहेत आणि इंटरफेस थोडासा बदललेला आहे, तेव्हा तेवढंच फक्त लक्ष द्यावं लागेल. आणि ज्यांनी नव्यानेच वापरतायत त्यांच्यासाठी तर हा इंटरेस्टिंग व्हिडिओ असेल. आपल्याला आता मी MS वर्ड मध्ये हे डेमो आपण करतो आहोत आणि MS वर्ड मध्ये आपण टायपिंग करणार आहोत. आपण पहिली भाषा निवडूया मराठी. आपण युनिकोड मध्ये टाईप करणार आहोत, त्यामुळे आपण युनिकोड निवडला आणि आपण इंग्लिश फोनेटिक टाईप कीबोर्ड वापरणार आहोत म्हणून आपण तो निवडला. आता इथे आल्यावरती आपल्याला युनिकोडचा जो फॉन्ट आहे तो फॉन्ट आपल्याला इथून पिक करायचा आहे. कोणत्या फॉन्ट मध्ये आपल्याला काम करायचंय तो. असे युनिकोड मध्ये आणि नॉन युनिकोड मध्ये सुद्धा असे बरेचसे फॉन्ट्स आहेत जे आपल्याला वापरू शकतो. ह्या सॉफ्टवेअर बरोबरच वेगवेगळ्या व्हर्जन्स वरती अवलंबून साधारणपणे 100 ते 150 युनिकोडचे फॉन्ट्स आपल्याला त्या सॉफ्टवेअर मध्येच मिळत आहेत. आपण आता इथे युनिकोड मधला एक फॉन्ट इथे वापरूया, त्याचं नाव आहे कोकिळा. हा कोकिळा फॉन्ट आपण वापरूया. हा त्याचा फॉन्ट साईज आपण 18 केला आणि आपण इथे टाईप करायला सुरुवात करूया. टाईप करताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंजिन चालू असलं पाहिजे आणि आपला जो ऍप्लिकेशन आहे त्याच्याशी हे सुसंगत हे बीट्स असले पाहिजेत. ते कसे सुसंगत होतील हे आपण बघूया. कधी कधी इथे टाईप करायला सुरुवात केल्यावर टाईप होईल, जर टाईप झालं नाही तर ह्याचा अर्थ हे बघा, हे टाईप होतं, याचा अर्थ हे 32 बीट आहे. हा मी आता ऑन करतो. हे स्क्रोल लॉक ऑन झालेलं आहे. पूर्वी काय व्हायचं की आपण स्क्रोल लॉकची की असायची, मात्र आता बऱ्याचशा लॅपटॉप वरती स्क्रोल लॉकची की नसते, त्यामुळे आपण हे ऍडिशनल बटन सुद्धा दिलेलं आहे. आता मी इथे क्लिक करतो, हे टाईप होते जे वरतीच. ओके, त्यामुळे आपल्याला हे 32 बीट बदलायची गरज नाही. पण काही ऍप्लिकेशन असे असतात की जे 64 बीट्स मध्ये असतात, त्यामुळे हे आपल्याला त्यावेळेला बदलावं लागतं. आता आपण टाईप करायला सुरुवात करूया. इथे हे इंग्लिश फोनेटिक्सच्या कीबोर्डची स्पेशालिटी अशी आहे की हे फोनेटिक्स वरती आहे. मी माझं नाव लिहितो किंवा आपण काहीतरी लिहूया. असं करूया, आपण क लिहिला आणि शिफ्ट केनी ख आला, केनी क आला, शिफ्ट केनी ख आला. हे फोनेटिक्स आहे. मी आता फॉन्ट थोडासा बदलतो, थोडासा मोठा करतो. आपण हा मोठा केला. क ख न आणि एक आणि शिफ्ट एन, स आणि श, हे असं. त्यामुळे काय आहे की सीताराम असं असेल तर SITARAM, आणि तो सी वर का दीर्घ असेल तर SHIFTIPARAM. हे इतकं सोपं आहे. आणि हा कीबोर्ड शिकायला जेमतेम तासभर लागतो. जोडाक्षर असेल तर त्याला काय करायचंय की प्र असेल तर आपण बोलताना काय करतो, प आणि त्यानंतर र, प्र. म्हणून आपण पहिला प काढला, हलंत की ही एफ ची असते तरी आपण त्याला ब्रेक केला आणि र काढला, हा प्र झाला. ख असेल, पहिला के नि क काढला, त्याला ब्रेक केला आणि र काढला. अशा प्रकारे. आणि ह्याची संपूर्ण हे कीबोर्डची ही आपण दिलेली आहे आपल्या मॅन्युअल्स आणि हेल्पच्या सेक्शन मध्ये. हे आपण वर्ड मधलं टायपिंग बघितलं. अशाच प्रकारे इतरही ऍप्लिकेशन्स मध्ये टायपिंग होऊ शकतात. इथे टाईप करूया, आपण सर्च करूया इथे. आता बघा इथे हे टाईप होत नाहीये, कारण का तर हे 32 बीट आहे इथे. आता ह्या 32 बीटला मला 64 बीट करायला लागणार आहे. हे मी जेव्हा करतो त्यावेळेला महाराष्ट्र, हे महाराष्ट्र टाईप झालं. मी सर्च केलं, मला हे सर्च रिझल्ट मिळाले. हे जे काय आहे ते अशा प्रकारे हे ब्राउझर मध्ये सुद्धा चालतं.